सुरू करा। आज संघटना विषयी आज जिल्ह्याची मीटिंग होती। त्या जिल्ह्याच्या मीटिंगमध्ये सर्व तालुक्याच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवलं होतं। त्याच्यामध्ये सदस्य नोंदणी असेल, बूथ प्रमुख असेल, PLO असेल, संघटनेवरती पदाधिकारी ह्या माध्यमातून आपण ही मीटिंग घेतली होती। जी कुठे सदस्य नोंदणी झाली पाहिजे त्याच्या माध्यमातून पुढाकार घेऊन लोकसभेची येणारी इलेक्शन आपण या माध्यमातून ही मीटिंग घेतली होती। आणि त्याच्या कार्यकर्त्यांना आपण सगळ्यांना तशी माहिती दिलेली आहे। पक्ष बांधण्यासाठी जे पदाधिकारी कुठल्या विभागामध्ये कमती असतील त्याची बांधणी किंवा सदस्य नोंदणी जास्तीत जास्त झाली पाहिजे या माध्यमातून PLO बूथ प्रमुख ह्या पदं पण यादीवरती झाली पाहिजे या माध्यमातून आपण घेतली। पक्ष बांधणी सुरू आहे, नवीन काही पदाधिकारी वाटप नियुक्ती केली। आज पण नवीन पक्षप्रवेश झाले काही लोकांचे आणि पक्षप्रवेश होत असताना काही उपसरपंच सरपंच त्या माध्यमातून होत आहेत आणि नवीन पदं पण देत आहेत। आणि जिथे 5 तालुक्यामध्ये 4-5 तालुक्यामध्ये मालवण असेल, देवगड असेल, कणकवली असेल, इथे पदाधिकाऱ्यांची भरती करायची आहे। ती पूर्ण लवकर एक 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये झाली पाहिजे। आणि सदस्य नोंदणी आपली आता नवीन पक्षाची सदस्य नोंदणी आहे ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जातो आहे। म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात मला पालघर दिला आहे, ठाणे दिला आहे, आपलं रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग, उद्या रत्नागिरीमध्ये मी आहे। तर ही तिथे आपण जाऊन कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन माध्यमातून लवकर म्हणजे उद्या भविष्यात इलेक्शन समोर येत आहेत। तुम्हाला माहीतच आहे सगळं, लोकसभेचं इलेक्शन येईल, पुन्हा जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहेत, नगर परिषद काय ज्या राहिल्यात त्या पण पाठोपाठ होणारच आहेत। या माध्यमातून आपल्याला याची पूर्वतयारीसाठी आपण कोकण फोकस करताय जास्त। कोकण जास्त सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे। त्याच्यामध्ये फोकस करण्याचा गोष्टच नाही। शिवसेनेच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सह करतो। इच्छुक बघा, संघटना सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुतीचे जे नेते ठरवतील, उमेदवार जो देतील त्या उमेदवाराच्या माध्यमातून आपण आमच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी एकत्रपणे काम करतील त्याच्यासाठी बांधले ते आम्ही करतो। बघा, संघटनेमध्ये चर्चेत आता तुम्ही माझं नाव सांगितलं, किरण सावंत आणि बरेच लोक इच्छुक असू शकतात। शेवट संघटना ही एका पक्षाच्या नेत्याच्या माध्यमातून होत असते। सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महायुतीचे सर्व नेते जे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, BJPचे नेते आमचे, पुन्हा राष्ट्रवादीचे अजित पवार आहेत आणि इथले लोकल नेते राणेसाहेब आहेत, त्या माध्यमातून जो निर्णय ठरेल तो फायनल असेल। शिवसेनेने रत्नागिरी लोकसभा मतदारसंघावर दावा केला, मात्र भाजपने कमळ चिन्हावर ही निवडणूक लढणार असल्याचं म्हटलं। हा निर्णय, अंतिम निर्णय हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदेसाहेब घेतील। ते धनुष्यबाणावरती लढायचं का कमळवरती लढायचं, फॉर्म्युला काय असेल? कारण मागच्या वेळी 18 ठिकाणी खासदार तुमचे होते। बघा, जे शिवसेनेकडे 18 खासदार आहेत ते आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागच्याच मीटिंगमध्ये ठरलं होतं की आमची आता सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आपल्या केसरकर साहेबांच्या बंगल्यावर झाली, तेव्हा सर्व सीट आपल्या ज्या 18 आहेत त्या 18 तर आपण लढणारच आहे। त्याच्यामध्ये ही सीट पण शिवसेनेकडेच आहे। 12 खासदार तुमच्यासोबत आहेत, त्याच्यामुळे फॉर्म्युला 12 खासदार तर आहेतच, पण आपण शिवसेनेचे 18 खासदार आमच्या ते 18 सीट आम्ही मागणारच ना। पण जो फॉर्म्युला बिघडतोय अजितदादा आल्यामुळे 26 BJP, 12 तुम्ही आणि अन्य ठिकाणी 10 ठिकाणी राष्ट्रवादीची लढते, यामुळे पुढचं 6 खासदारांचं गणित कसं जुळणार आहे? नाही, हा अंतिम निर्णय वरच्या लेवलला होईल। आम्ही पक्षाची बांधणी जिल्ह्यात करतो। संघटना वाढवण्यासाठी आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जो आदेश दिला, फक्त जिल्ह्यात जाऊन आपली संघटना, सदस्य नोंदणी, पदभरती किंवा जी कामं काय राहिलेत आपण आणि सरकार जी कामं करतायत ती कामाची प्रसिद्धी लोकांपर्यंत जाणं जरुरी आहे। जसं शासन आपल्या दारीच्या माध्यमातून कार्यक्रम केला, अशा महिलांसाठी कार्यक्रम येतो आहे। हे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि संघटना पण याच्यावर आम्ही भर देतो आहे। जो लोकसभेला जो उमेदवार पक्षाचा असेल, महायुतीचा उमेदवार देतील सन्माननीय महायुतीचे नेते, तो आम्ही आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी मिळून निवडून आणायचं। ठाण्यातून तुमचा कार्यक्रम ठाण्यातला तुमचा कार्यक्रम संपतोय समोर येतोय। लोकसभा लढवणार ठाण्यातून लढणार आहात की अन्य ठिकाणी विधानसभेत जाण्याचा विचार आहे? बघा,
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जी जबाबदारी देतील ती आम्ही पार पाडू. तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये दीपक केसरकर यांनी उमेदवारी जाहीर केली, मात्र राजन तेली याला विरोध करताय. सावंतवाडी मतदारसंघ भाजपच कमळ निशाणीवर लढणार असं राजन तेली म्हणतात वारंवार. नाही ती बघा, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे आणि त्यांचे आमचे मंत्री दीपक केसरकर आमदार आहेत आणि तेच लढणार. पुढा विधानसभा मतदारसंघ ही तुमची सीट आहे, या ठिकाणी काय तुमचं जी महायुती ठरवेल, सन्माननीय मुख्यमंत्री आणि बीजेपीचे देवेंद्रजी फडणवीस आणि राणेसाहेब ठरवतील तो अंतिम निर्णय असेल. म्हणजे सावंतवाडी तुमचाच उमेदवार होणार आणि कुडामध्ये महायुती ठरवतो. सावंतवाडी तुम्ही म्हटला दीपक केसरकर लढवणार, कुडा विधानसभामध्ये महायुती देणार. महायुती ठरवेल, ज्याला पसंती असेल आमचा उमेदवार आहे किंवा त्यांचा उमेदवार ठरवायचा तो अंतिम निर्णय त्यांचा असेल. अधिवेशन सुरू झालंय, दुसरा आठवडा सुरू आहे आणि नवाब मलिकांचा मुद्दा फडणवीसांनी विरोध केल्याने तो गाजतोय सध्या सत्तेमध्ये घेण्यापासून. कसं बघताय? सर, मी नागपूरला गेलोच नाही आहे. मी इकडे प्रचाराच्या माध्यमातून पक्षाच्या बांधण्यातून काम करतो. काल पालघरला होतो, आज इकडे आलो, सकाळी ट्रेन पकडून आहे. या माध्यमातून मला वाटतं मी बोलणं उचित नाही. तुम्ही बैठक घेतली पण विकासाच्या दृष्टीचा विचार करता. 31 डिसेंबरपर्यंत सरकारने महामार्ग पूर्ण होईल असं म्हटलंय, परंतु अद्यापही महामार्ग प्रलंबित आहेत. अनेक गोष्टी प्रलंबित, पनवेल टू गोवा. कसा बघताय याकडे? नाही, गोवा महामार्ग हा झाला पाहिजे, हा सर्वांचा तुमचा आमचा प्रश्न येतो. पण सर्वच महामार्ग होत आहेत. समृद्धी महामार्ग झाला असं आपला गोवा मार्ग त्याच्या आधी चालू झालेला. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः व्हिजिट केली. महाराष्ट्र इथले पालकमंत्री उदयजी सामंत असतील, केसरकर असतील, आम्ही सर्वच आमदार मुख्यमंत्र्यांना भेटून गडकरी साहेबांना भेटून हा रोड जो स्टेटकडे नाही आहे, सेंटरकडे असल्यामुळे तो विषय आहे. तरी मधले काही पॅच बाकी राहिले आहेत कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून किंवा क्युशनच्या माध्यमातून राहिले, ते लवकरात लवकर करायचा प्रयत्न सरकारने त्याचा पाठपुरावा करत आहेत. मुख्यमंत्री इथले तिन्ही पालकमंत्री उदय सामंत असतील, रवी चव्हाण असतील, हे सगळे काम करत आहेत आणि लवकरात लवकर हा मुंबई गोवा मार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल असं आम्हाला अपेक्षित आहे. पक्षश्रेष्ठी ज्या ज्यावेळी जिल्हा दौऱ्यावर असतात शिवसेनेचे, त्याच्यावेळी प्रामुख्याने दिसणारे ब्रिगेडियर सुधीर सावंत मागील काही दिवसापासून आपल्यासोबत दिसत नाही. नाही, पक्षासमोर आहेत ना, माझ्यासोबत हात ते कुठे बाहेर गेले असतील ना जिल्ह्यात हां. मला मी बघा माझं काम होतं जिल्हा प्रमुखांना बोलवणं. मी आता पालकमंत्री किंवा केसरकर साहेब अधिवेशन असल्यामुळे नाही आहेत, त्यांच्याशी पण बोललं. पण एक लक्षात ठेवा, एखादा नेता आला नसेल तर मला आता तुमच्या माध्यमातून समजलं. मी आल्यानंतर मी विचारलं तर ते बोललं बाहेर आहेत, मला समजलं. तर म्हणजे ठीक आहे, आता मी आहेत. ते नाराज आहेत आणि पक्षातल्या कार्यकर्त्यांचीही नाराजी असेल. नाही, मला अजून माहीत नाही, मी विचारून तुम्हाला माहिती आहे. एवढी मोठी आढावा बैठक झाली नाही, मीटिंगमध्ये कुठे चर्चा. तर रुपेश पावसकर असतील, अन्य कार्यकर्ते तुमच्याकडे येत आहेत, अशा वेळेस पदांचं वाटप असेल किंवा पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काय रणनीती आहे गावागावात जाण्यासाठी? नाही बघा, संघटना वाढवण्यासाठी चांगले पदाधिकारी येत आहेत, त्यांना चांगल्यांना पद दिलं पाहिजे. सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा म्हणून आम्ही इकडे फिरतोय, आता गावोगावी फिरतोय आणि त्या माध्यमातून जिल्ह्यावरती तालुक्यावरती जास्तीत जास्त फोकस करायचं चाललं आहे. प्रत्येक जिथे आपले जिल्हे कमजोर आहेत तिथे आपण जास्त आम्ही काम करायचा प्रयत्न आहे. आता माझा दौरा झाल्यानंतर पुन्हा डॉक्टर साहेब येते, सगळ्या लाईनशी दौरे आहेत. बरेचसे जे आहेत आमदार, त्यांनी नागपूर अधिवेशनामध्ये वैभव नाईकांना कोड घालण्याचं आवाहन केलं. शिवसेनेचा कोड घालतील वैभव नाईक? आता ती गोष्ट मला माहीतच नाही. कोर्ट मी बोलता मी आता ऐकतो, मला माझी आहे ती गोष्ट समोर सांगतो. मला माहीत नसेल मी बोलणं बरोबर नाही ना. धन्यवाद. तर एक प्रश्न, तुम्ही मुख्यमंत्री 6 जूनला येऊन गेले, परंतु कोकणाच्या दृष्टीने जे नार्वेकर आले होते, राहुल नार्वेकर, आणि त्यांनी असं म्हटलं होतं की कोकणातले सत्ताधारी आहेत आणि विरोधक म्हणजे आमदार असतील, खासदार, त्यांना एकत्र करण्याचं त्यांनी आवाहन केलं. असं नेमकं का होतं? विदर्भ मराठवाड्यामध्ये सत्ताधारी विरोधक एकत्र घेऊन तो बॅकलॉग भरून जातो, कोकणाच्या बाबतीत का होत नाही? तुम्ही एक मुख्यमंत्र्यांच्या जवळचे मानले जातात, तुम्ही तरी प्रयत्न करणार आहात का? मग तो सीवर्ड प्रकल्प असू दे, महामार्गाचा असू दे, चिपी असू दे किंवा अन्य विकासाच्या दृष्टीने. बघा, मला इथले आमचे नेते दीपकभाई केसरकर आहेत, आमचे उदय सामंत आहेत, आम्ही सर्वच, आणि इथले नेते जे आहेत आमदार सगळे काय
लोकप्रतिनिधी राणेसाहेब आहेत, यांना सगळ्यांना वाटतं या जिल्ह्यामध्ये प्रकल्प आले पाहिजे आणि प्रकल्पाला प्राधान्य मिळालं पाहिजे. मुख्यमंत्र्यांशी 2-3 वेळा चर्चा झालेली, मी पण अग्रसर आहे. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मला कसबा देवीसाठी 25 कोटी रुपये दिले, अंगणेवाडीसाठी, ह्या सगळ्या डेव्हलपमेंटसाठी पण कुणकेश्वर असेल, ह्या गोष्टीसाठी पण साहेब प्रत्यक्ष पुढे येऊन निधी देत आहेत. आणि ज्या डेव्हलपमेंट आहेत, ज्या आता प्रकल्प नवीन जे आता येणारे प्रकल्प आहेत, त्या माध्यमातून आपण त्यांच्याशी बोलणं चालू आहे. जसे येतील तसं आपल्याला सन्माननीय मुख्यमंत्री असतील, आपले देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, जिल्ह्यासाठी आपण प्राधान्य करून घेणारच नाही. एक छोटा प्रश्न, वेंगुर्ल्यामध्ये पंचतारांकित हॉटेल होते, मात्र ह्या सगळ्या सुविधा पुरवताना तिथल्या उद्योजकांना संधी दिली जात नाही. विजेसाठी वेगळे दर आहेत, तिथे कुरी काढल्या जातात आणि हे प्रकल्प अडवले जातात. यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का? कारण तिथे वीज निर्मिती नाही, पाणी नाही आणि सुविधा सरकार पुरवत नाही असा आरोप होतो. बघा, पंचतारिका हे हॉटेल आलीच, हे सगळे आलं तरच ह्या जिल्ह्याचं डेव्हलपमेंट होणार आहे. हे सगळीकडेच आम्हाला वाटतं, किंवा मालवण असेल, वेंगुर्ला असेल, देवगड असेल, हे जे बीचचे किल्ले, तर मी पण तिकडे फिरतो, तर मला पण वाटतं की आपल्याला इथे चांगलं डेव्हलपमेंट येण्यासाठी चांगलं उद्योगधंदे आले पाहिजे. आणि त्याला उद्योगधंद्यासाठी सरकार असेल, कलेक्टर असेल, प्रशासन असेल, त्यांनी त्याला मदत केली पाहिजे. जसे होत नसेल त्याचा नक्कीच विचार केला जाईल. जिल्हा कार्यकारिणीसह तालुका कार्यकारिण्या बदलल्या जाणार आहेत असं समजतंय, काही त्यावरती चर्चा झाली? नाही, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी जे पदाधिकारी काम करतायत त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. जे काय करत नसतील त्यांना बाजार लोकांना नवीन नेमली पाहिजे. सर, जिल्हा परिषद निवडणुका तुम्ही म्हणता लवकर सरकारची भूमिका आहे, कारण उद्धव ठाकरे म्हणतात आणि आदित्य ठाकरे की सरकार निवडणुका घ्यायला घाबरते असा त्याने आरोप केला. नाही, मला हे आता कोर्टात विषय आहे, तुम्हाला पण माहीत आहे. आरक्षणाचा तो जर लागला लगेच आता निर्णय, तर इलेक्शन कधीही लागू. या अनुषंगाने प्रश्न, जिल्हा परिषदेत जेव्हा होती बीजेपी जिल्ह्यामध्ये स्ट्रॉंग मानली जाते, सहयोगी पक्ष तुम्ही शिवसेना, परंतु संजय आंगरे असेल, तुमच्या बाजूला बसलेल्या कुणाळकर मॅडम होते, जे शिवसेनेचे सदस्य आहेत त्या तरी जागा मिळवण्यासाठी तुमचे सातत्याने प्रयत्न असणार आहे का? त्याच्यासाठीच ही आमची पक्ष बांधणी आहे. जे शिवसेनेचे सदस्य आहेत तिथे आपली ताकद वाढवायची आहे आणि त्या ताकदीमध्ये आपण आपले पदाधिकारी निवडायचे. साहेब, एकच छोटा प्रश्न, सिंधुदुर्गात अदानीचा एक प्रकल्प आलाय, यावर लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला कल्पना आहे का? 8,000 कोटीचा. मला काय तिथे आम्ही स्टडी केली नाहीये, माहिती घेऊन तुम्हाला देतो माहिती. ओके, दौरे असतील.